संगमनेर शहरातील नाशिक पुणे रस्त्यावर वाहतूक ठप्प झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, त्यामुळे प्रवाशांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. संगमनेर शहरातील नाशिक पुणे रस्ता हा वाहतुकीचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावरून हजारो छोटी मोठी वाहने ये जा करत असतात. संगमनेर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचा बायपास काढण्यात आला आहे, परंतु तरी सुद्धा संगमनेर शहरातून गेलेल्या नाशिक पुणे रस्त्यावर वाहतूक ठप्प होणे हे नेहमीचेच झाले आहे. संगमनेर मार्केट यार्ड समोर चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. नाशिक पुणे रस्त्यावर असलेल्या मार्केट यार्ड मध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भाजीपाल्याच्या गाड्यांचे प्रमाण जास्त असल्याने गुरुवारी दुपारी 11:30 सुमारास रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब अशा रांगा लागल्या होत्या. तब्बल 1.5 तास वाहतूक ठप्प असल्याने याबाबत प्रवाशांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वाहतूक हवालदार यांनी त्या ठिकाणी जाऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु 1.5 तासानंतर ही वाहतूक सुरळीत करण्यात आली.